प्रॉन्स बघून लक्षात आलंच असेल, प्रॉन्स थाली बघतो आता आपण। हे मोठी कोलंबी आहे, ती मी अगोदर घेऊन ठेवलेली, त्याला हळद मीठ आणि थोडंसं लाल तिखट लावून फ्रीजरमध्ये ठेवलेलं, पण आज बाहेर काढलंय कारण प्रॉन्स थाली म्हणजे प्रॉन्स रस्सा म्हणजे मालवणी सार कोलंबीचं, मालवणी कोलंबी फ्राय येणार, कोलंबीचं सुकं येणार आणि हां 3 आयटम येणार आणि राईस आणि भाकरी थालीमध्ये नॉर्मली। आता रस्सा आपण पहिला बनवते। रस्स्यासाठी थोडी कोथिंबीर, 1 टोमॅटो छोटावाला, अर्धा वळं ओलं खोबरं, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा धणे आणि अगदी अर्धा इंच आले, 1 कांदा लसूण आणि 4-5 लाल सुक्या मिरच्या। हे मस्त मऊ गरगरीत मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। मिरच्या आणि धणे बडीशेप ॲक्च्युली भिजत घालतात 1-2 तास आणि नंतर वाटतात, म्हणजे त्या मऊ वाटल्या जातात, पण मी डायरेक्ट वाटून घेते, मिक्सरमध्ये छान अशा वाटल्या जातात। नंतर कोलंबी आहे ना फ्राय करण्यासाठी वेगळी, रश्श्यासाठी वेगळी आणि सुकं जे कोलंबीचा आपल्याला मसाला बनवायचा ना त्याच्यासाठी थोडी वेगळी नंतर करणार आहे मी। आता मी हे मस्त वाटून घेते। छान हे मऊ गरगरीत वाटून घेऊया। ह्याच्यामध्ये हळद राहिली आपली टाकायची, माशाचं असलं ना हळद लागतेच। आता ह्याच्यामध्ये तुम्ही चिंच पण वापरू शकता, पण मालवणी आहे म्हटल्यानंतर आमसूल येणार। मालवणी जेवणात नॉर्मली चिंचेचं प्रमाण नसतं, चिंच नसते माशासाठी, आमसूलच असतात। आता ह्याला गरगरीत वाटून घेऊया। आपलं वाटण झालंय रेडी। सोरकुल ठेवलंय, कोकोनट ऑइल कोकणामध्ये वापरतात, तुमच्याकडे जे घरात असेल ते वापरा। ऑइल छान तापलंय, ठेचलेला लसूण 5-6 पाकळ्या, अर्धा कांदा बारीक चिरलेला, कांदा जरा लालसर झाला की आपण वाटण टाकू। आणि आता मिक्सर धुवून आपल्याला किती पातळ हवं त्याप्रमाणे आपण पातळ करून घेणार आहोत। मालवणी सार मस्त पातळच असतं आणि मस्त असा लाल रंग येतो, तिखट आंबट चमचमीत असं। मालवणी सार म्हणजे वेगळंच, त्याची चव आणि मज्जाच वेगळी। आता आपण पाणी ॲड करूया। आता चांगली उकळी येऊ दे, चांगली उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कोलंबी सोडणार आहोत आणि कोलंबी जास्त आपल्याला शिजवायची नाही आहे, जास्त फिश कोणता पण शिजवला की त्याची बेचव होतो आणि ती श्रिंक होणार, म्हणजे तेवढी मग ती छोटी होणार, आपल्या सारात आहे की नाही ते कळणार नाही। मीठ टाकायचं चवीनुसार, त्याच्यानंतर आमसूल 5-6, आमसूलाचं प्रमाण आंबट कशी आहे त्याप्रमाणे तुम्ही टाका। आता चांगली उकळी येऊ दे। प्रॉन्स वेगळे केलेत, फ्रायसाठी मोठे, सुकं बनवण्यासाठी थोडे आणि रश्श्यासाठी थोडे। छान उकळी आली आहे, फिश कढीला रंग पण मस्त आला आहे आपले प्रॉन्स, आणि जास्त नाही, आता 2 मिनटं फक्त उकळवायचं आहे। कढीपत्ता फोडणीत नाही आहे, फिशला वरून घालायचा, त्याचा अरोमा मस्त येतो एक कढीपत्त्याचा, आणि बारीक चिरून घालायचा म्हणजे तो खाल्ला जातो, पोटात जातो। आणि कोथिंबीर, आणि 2 मिनिटांनी गॅस बंद करायचा कारण गरम ह्याच्यात ती छान शिजते। चांगली उकळी येऊ दे आणि प्रॉन्सचा रंग बदलतो बघा, टाकल्यावर पांढरा होतो। जास्त उकळलं ना तर कढीमध्ये प्रॉन्स मग सापडत नाही, सगळे आतमध्ये छोटे होऊन जातात। कोलंबीचे सुके बनवतोय आपण, बनवताच दाखवते की साहित्य काय लागणार आहे। मस्त बाहेर पाऊस पडतोय, एक हिरवी मिरची तिखट अशी चव येण्यासाठी, कांदा 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले,
चांगला लाल झाला की मग आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार. टोमॅटो, कढीपत्ता, थोडी कोथिंबीर फोडणीमध्येच टाकायची. ती फोडणी छान फ्राय झाली ना टेस्ट चांगली लागते. आलं लसूण पेस्ट 1 चमचा, दोन ते 3 मिनटं छान परतत राहायचं आहे टोमॅटो शिजेपर्यंत. नंतर आपण लाल मसाला, लाल तिखट, मालवणी मसाला वापरणार आहोत. आपलं मालवणी प्रॉन्स थाली आहे ना म्हणून. छोटी आमसूल 2, मीठ चवीनुसार, मालवणी मसाला साधारण अर्धा चमचा, थोडी हळद. हे छान शिजवून घ्यायचं आणि लास्टला आपण त्याच्यात कोलंबी टाकणार आहोत. कारण कोलंबी शिजली की ती एकदम जास्त शिजली की सापडणारच नाही तुम्हाला. आणि कोलंबी लवकर शिजते. कोणताही फिश लवकर शिजते. त्यामुळे फिश बनवायच्या पण पद्धती आहेत आणि नियम आहेत. आता हे जरा चांगलं शिजू दे. ह्याला एक वाफ काढून घेऊया बारीक गॅसवर 1 2 ते 3 मिनटं. आणि नंतर त्याच्यामध्ये आपण प्रॉन्स सोडणार आहोत. 1 2 3 मिनटं छान शिजल्या. आता ओलं खोबरं एक थोडंसं, हे तुमचं किती प्रमाणे त्याप्रमाणे, साधारण मूठभर. परत एक झाकण ठेवून 2 मिनटं वाफ करून घेऊ. वाफ एक झाली काढून प्रॉन्स गॅस मोठा ठेवून छान असं दोन 3 मिनटं छान परतून घ्या. प्रॉन्स मसाला रेडी आहे. कोथिंबीर गार्निशिंग वरनं गॅस बारीक करते आणि गॅस आहे ना झाकण ठेवून गॅस बंद करायचा. म्हणजे त्या आतमध्ये वाफेमध्ये उरलेली कोलंबी शिजते. 1 मिनिट फक्त आणि गॅस बंद करायचा. म्हणजे प्रॉन्स मसाला पण आपला रेडी आहे. आता आपल्याला प्रॉन्स फ्राय बघायचं आहे. आपण काय काय वापरणार आहोत. प्रॉन्स पहिले मॅरिनेट करून घेऊया. आलं लसूण पेस्ट 1 चमचा, त्याच्यानंतर हळद पाव चमचा, मालवणी मसाला अर्धा चमचा, थोडासा काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा जिरे पावडर, मीठ चवीनुसार. आता हे मिक्स करून ठेवायचं आणि आपल्याला बॅटर बनवायचं. आता हे थोडं मीठ कमी घालते कारण बॅटरमध्ये पण आपल्याला मीठ घालायचं. बॅटरसाठी घेतलं आपण कॉर्नफ्लॉवर 1.5 चमचा, मैदा 1.5 चमचा आणि चण्याचं पीठ बेसन 1.5 चमचा, 1.5 चमचा. ह्याच्यामध्ये अंड्याचं सफेद पण तुम्ही फेटून घालू शकता. मी नाही घालत आहे कारण कधी कधी तो असं ना स्मेल येतो त्याला. तर आता हेच पहिलं एकजीव करून घेऊया आणि 10 मिनटं असं ठेवूया. ऑलरेडी त्या अर्ध्या प्रॉन्सला मी ना मसाला मीठ लावून ठेवलं होतं. आणि आता बॅटर बनवून घेऊया आपलं फ्राय करायचं. त्याच्यासाठी ना मी टूथपिक वापरणार आहे. मोठ्यावाल्या ह्या ना अशा टूथपिक मार्केटमध्ये मिळतात. त्या एक 10 मिनटं ना पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि ती प्रॉन्स असा अख्खा ह्याच्यात घालून बॅटरमध्ये बुडवून मी ते डीप फ्राय करणार आहे. दाखवते तुम्हाला. कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि बेसन, ह्याच्यामध्ये मीठ आणि काळी मिरी पावडर टाकणार आहोत आपण.
एक पाव चमचा घालू. त्या बॅटर किती हवं प्रमाण त्याप्रमाणे तुम्ही बाकीची सगळी पिठं घ्या. तांदूळाचं पीठही अर्धा चमचा घालू शकता. क्रिस्पी होतं. कॉर्नफ्लॉवरने असं पण क्रिस्पी होतंच म्हणा. आणि मीठ चवीनुसार. आणि आता पाणी घालून आपण त्याला एकजीव करून घ्यायचं. एकीकडे तेल ठेवलं आहे तापत मी. थोडं थोडं पाणी घालून आणि टूथपिकला प्रॉन्स कसे लावणार आहे ते दाखवते. ह्याच्यात फक्त काळी मिरी आणि मीठ घालणार होता आपण. जिंजर गार्लिक पेस्ट पण चालेल, पण ऑलरेडी प्रॉन्सला आपण सगळं लावलं आहे त्यामुळे ॲडिशनल काही नको. ओवा घालू शकतो. ओव्याने एक छान टेस्ट येते बॅटरला. ऑरेगॅनो घालू शकतो. चिली फ्लेक्स घालू शकतो. पिझ्झा सीझनिंग पण छान टेस्ट ना. चाट मसाला घालू शकतो. आणि मालवणी बघतोत म्हणून प्युअर मालवणी. तर वेगवेगळ्या पद्धतीने फ्राय केलं जातात. मी एक तुम्हाला समोसा दाखवला होता. प्रॉन्स समोसा आहे यूट्यूबला माझ्या तो व्हिडिओ. आता आपण बॅटर रेडी आहे. एकीकडे गॅसवरती आता तेल टाकून घेते पहिलं पॅनमध्ये, मग दाखवते प्रॉन्स कसं लावायचं. प्रॉन्सला असं लांब करून घ्यायचा आणि अशी टूथपिक घालायची. परत एक दाखवते. प्रॉन्सला असा 2 बोटांनी सरळ करायचा लांब आणि मधून ती अशी टूथपिक घालायची. अशा मोठ्यावाल्या टूथपिक मार्केटमध्ये मिळतात. आणि असे सगळे पहिले आपण लावून घेऊया. एक 4 दाखवते मी, नंतर बाकीचे मी, कारण जास्त मला त्याच्यात सोडता येणार नाही, कारण खूप तेल नाही, कारण फिश फ्रायचं केलेलं ऑइल परत मग ते फुकट जातं. अजून एक दाखवते. असा लांब करायचा आणि मग तो टूथपिक असा बरोबर सरळ घुसवायचा. 4 आता मी फ्राय करून दाखवते. बॅटर आपलं रेडी आहे. त्याच्यामध्ये तेलही आपलं कडकडीत तापलं आहे. सगळे असे घोळून घेऊया आणि आता तेलात आपण सोडणार आहोत. छान असा लालसर रंग. तेल कडकडीतच पाहिजे म्हणजे ते छान असे क्रिस्पी होतात. फ्राय झाले आहेत. तयार आहे.